बिरेस्तारा अनंत चतुर्दश सावयवेऱ्या अनंताच्या देवळान वर्सुकी अनंत चतुर्दश व्हडा उमेदीन आणि भक्तिभावान जाता। पळोवया सावयवेरेच्या अनंताच्या देवळातली अनंत चतुर्दश। कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः। श्रीमदनंत देवस्थान। अनंत म्हणजेच यस्य न अंतः स अनंतः, ज्याचा कुठेच अंत नाही त्याला अनंत म्हटलं जातं। तर अशाच ह्या भाद्रपदातल्या शुक्ल चतुर्दशीच्या दिवशी अनंत चतुर्दशीचं व्रत ठिकठिकाणी करण्यात येतं। याच अवधीमध्ये ह्या अनंत देवस्थानमध्ये विष्णुयागाचं नियोजन केलं जातं। ह्या संपूर्ण विष्णुयागामध्ये पवमानाच्या आवृत्ती आणि त्या पवमानाचं तद्दशांश हवन ह्या ठिकाणी केलं जातं। ह्या संपूर्ण पवमानामध्ये भगवान विष्णूची स्तुती केलेली आहे। संपूर्ण तो स्तुतिप्रिय असल्यामुळे आणि त्याला स्तुती आवडत असल्यामुळे ह्या ठिकाणी पवमानामध्ये त्याची वेदाने स्तुती केलेली आहे, ऋग्वेदाने स्तुती केलेली आहे। आणि ही स्तुती त्याच्यासमोर पुन्हा पुन्हा आवृत्ती करून त्याला संतुष्ट केलं जातं। आणि त्याच पद्धतीने त्याचंच अंगभूत म्हणून यज्ञकार्यामध्ये तद्दशांश यज्ञविधी केला जातो, तीसुद्धा पवमानाच्या आवृत्तीने। अशा पद्धतीने हा संपूर्ण विष्णुयाग जो आहे हा भगवान श्रीमदनंताच्या चरणी अर्पण केला जातो। दरवर्षी अनंत चतुर्दशीच्या दिवशी हे संपूर्ण व्रत ह्या श्रीमदनंताच्या ठिकाणी अर्पण केलं जातं। याची तयारी काय काय असते विष्णुयागाची? विष्णुयागाची तयारी म्हणजे सकाळी गणपती पूजन, पुण्याहवाचन, त्याशिवाय देवता स्थापना करून त्यांचं पूजन आणि त्यानंतर हवन, महाआरती आणि महाप्रसाद। अनंतव्रत म्हणटालो। अनंतव्रत म्हणजे चालूच आसा। अनंतव्रत आमी खरें करता म्हणजे सगळे गांवाच्या कल्याणा खातीर आनी जनकल्याणा खातीर चालूच आसा। तातूंतल्यान आमी आतां विष्णुयाग चालू केला, म्हणजे सगळ्यांचें बरें जावचें म्हणून तें आतांच चालू केलां। ह्यान पयलीं विष्णुयाग करना ना, विष्णुयाग म्हणजे नाशिल्लो, फक्त अनंतव्रत भितरली कांय आसता जातालें। आतां आमी विष्णुयागूच चालू केला।